लप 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 लप. अरे लप ना लप. मोठी आहेत मोठी. ठीक आहे. गुड मॉर्निंग. एवढी नाही आमची काढलास की का? आमची काढलास तर मारणार तुम्ही नक्की मारणार. इथं बंद कर रे म्हणून सांगते तरी चालू तुझा. तुमका लय आली यांच्यावर यायला जोरा म्हाताऱ्या बाईला गुंगुरवाळे तुका कळणार कसा? आम्ही वाहिनीच्या पहिल्याडी रवान काढणार होता आणि तुका कळला पण असता. आमच्याकडे उठला 5 वाजता उठला नेमकी जर मी कल दाखवला संध्याकाळी माका मग तुमका बोलले ही आधी पहिली गाडी. तुमची हिंमत हात लावची तुमचं नाही ती बारकी असतली काढला त्याच्या समाधान माना. जीव काढीन तुमचं माहिती नाही. कमेंट वर कमेंट येणार. यांचे कमेंट वर आमची कमेंट आहे लक्षात ठेवा. माझी कमेंट अट्टल चोर आणि सगळ्यात कळी चोर नारद चिपळी ह्याच्या हातात मी नाही कळी चोर नारद. तर मित्रांनो पुणग्याच्या घाटीवरनं आता आम्ही खाली उतरतो आणि भराड्यात चाललो. पुणग्याकडची झाली असती लोक. पुणग्याकडची झाली असती काढले नाही. होय होत मॉप कल ती दिसत नव्हती एवढी. अजून जरा वर होई होती ती. एक टायमाक होतील ना ती. एका टायमाक होतील ना अजून. मग एका टायमाक होती ती बरोबर. कोण जर इलो हां मुळात ना काढा जरा. ती भुतूर पण होता होलात त्या येणारच आणखी. ओके डन. गावणार कधी आपल्या गावठी की न गावठी. चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं अळंबीचं एपिसोड होत थांबूया. मरणाची गावली म्हणजे एवढी वाटली नव्हती एवढी गावतील अशी तेवढी गावलेली होत. आणि ह्यो नानांसोबतचो अळंबीचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो खाली आमका कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो अळंबी काढून घामागून झालं. आधीच्या भागात बघितलं असेल. तर आता जरा फ्रेश होण्यासाठी चाय बी पिण्यासाठी चाललो पुणग्याकडे आणि पुणग्याची खबर घेऊया. कितीशी अळंबी गावली आहेत ते का आणि कल त्यांना ते का गावली आहेत काहीतरी. आज किती गावतात ती बघूया. आज कल गावली आज किती गावतात ती बघूया. हां ती असती तर आपण ती शेत सर. लप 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 लप. अरे लप ना लप. मोठी आहेत. ठीक आहे. हां बघा पुण्याकडे अळंबी बघा. ही बघा अशी होई काढाई एवढी कवळी तुकडा पूर्ण ते का सांगा काढला म्हणून.
सकाळीच तुमची आठवण येली नाही भेटाय. गया काय पुण्य गया. चाय घे सिल्वर. गुड मॉर्निंग. एवढी मिळाली आमची काढलास की का? आमची काढलास तर मारणार तुम्ही नक्की मारणार. आम्ही ना तुमची नाही. बरोबर कळलं रे. उठले सकाळी तुम्ही सकाळी. जावायला असं ते मग यावा. अरे आम्ही व्हिडिओ सांगितलं पुण्याकडे चाय पिऊक चालला म्हणून. आता चाय न देतात पळवलंच तर मग वाजल्यापासून रात्री बघी होतं. हा. जाऊ. गाळी घातलंय मरणाचे. हो. मी घातलंय बिंदास. पाणी मागवा की. हा? पाणी. तुला पाणी दिलंय का? भाऊजी काय गो. हा? भाऊजी काय भाऊजी गेले साड्यात. सड्यात गेले ते पण. साड्यात गेले. विचारते आणतं. पाणी दे. तुमका लय आली यांच्यावर यायला जोरा. म्हाताऱ्या बाईला घुंगुरवाळे. या का? या का? या याच्यासाठी मग काय केलं, हा? मला सकाळी थोपत झाले का. हे आणून एवढी कलेन एवढी आणलेली याचा कायच नाही. पण ही तुमचीच पळवलेली आहे ती तुमका खय माहितच. आमची पळवलेली गावली होते आमची तेवढी द्या. तुमची आधी हस्ती बघून मोजलंच ना तू. हा व्हिडिओत गमते तुका. नाही, जीव काढीन तुमचं माहिती नाही कमेंट वर कमेंट येणार यांचे कमेंट वर आमची कमेंट आहे लक्षात ठेवा. माझी कमेंट चोर. आणि मी जो अट्टल चोर. ही रे दोघं जण बसले खाली. माका पासून बस. हे बघून घे, साला काढतले त्यांची. नको नको पण तुमची झाला. पण अंडी चोरलेलीच आहे. तू कमी गंमत सांग त्याच्यात. ही आधी नको रे सांगा. जावजेनी जी कंजावून आणलेली खाई ना खाई ना ऐक. जावजेनी जी कंजावून आणलेली ती आम्ही हसून गेलो पण निरडभर आमची बघलं ती सगळी बेनलो आणि झाडणार चढवून भिक्करी बागेतून चढून आम्ही बाहेर पडून मी काही ठिकाणी फिरलो. काही निसती ना एवढी कोणी मजा केली तुमचं थोडं कोणी मोडून आणले किंवा आमच्या जावयाने आणलेली नाही ना तकडे ते गेलेच नाही. हे आमच्या इथे काजीच गेले कल ही घेऊन गेले एकाच जागेवर बाकी काही गेलेच नाही. पण आताच्या जागेवर गेले त्या स्पॉटला पहिल्या स्पॉटला आम्ही आता काढली ते बरोबर त्या अंदाजा हा. तर आम्ही सगळी पुरी करून आधी दिलो. माहिती नाही बघ कळीने आणलेली ना ह्याच्यापेक्षा होती मोठी बरी होती चांगली थोडी होती. ही आता तुमच्या नशिबात होती. ही आता आमका आमच्या. नको रे. तुमचं नको तर मग भाऊजी गेलेत कशात. ती देव गेलेत काय पिंक्या कानूसाठी आमका नको. ही बघ आमच्याकडे टोबर भाजी आहे. ही बघ ही बघ ही बघ आणि कल आम्ही रात्री खाली आता बऱ्याच जणांका. ही बघ हा. दाखवल्यात म्हणी हवं ना. अळंबी खायच होतं. चार माका म्हटलंच ना. असं असतं. पण फर्स्ट गंमत मोठी काय झाली. एकदा सांगते गप्राव तू भाऊजी जातो हे बमटत येतात आपले. बाबाजी मग म्हणते पुढे कशाक जाऊ पाया महाराज म्हणती. ते असेच गेले असते. पण ते त्याच ह्याच्यावर गेले ना. नाही नाही त्यांनी ती बघले नाही आमच्या इथे रुकडे होती. ऐकता बंद कर रे म्हणून सांगते तरी तरी चालू तुझा. आपलं सकाळपासून असं वाटतं काय तर ठीक लय केलं. जर 10 मिनिटं आम्ही जर आंघोळ करून आणखी नाही ये. आता नाही उद्या येणार आता चलो मुंबई. नाही एक एपिसोड होतो तुझ्यावर. माझ्यावर नको. आम्ही तो थैसून मेला असा नसा ना. नाचा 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 मी असत नव्हतं माका असा गाडी आहेत मग एक खाली कमेंट मी नाही. रात्री तुमका काय इल्ला जोर इल्लो. मी काय तुझं नाव सुद्धा घेतलं नाही. मी नव्हत्या गाडीला वाचली म्हणाची. गोते आम्ही आता ठेवीत होता उकळी मोठे उके एका सांग ठेवी नाही पण करा ना अरे कोणतरी जायची पुरोबरीत जीव. ही आता तुमची काढणार भावाची होता. नाही येतलं, किती फिरणारे हो. मी आणि बाबलो असतो ना तर ही तुझी गंपस होती. 100%. लांपास हात 100. लाव, कसं नाही तुका कळलं. बसून तुका आमका कसं आम्ही ठेवलेली आम्ही मी जाऊन काढणार. तुका कळणार कसा कोणी आम्ही काढलं? वाहिजेच्या पहिल्याडी रवान काढणार होता गपचूप. हा. आणि आम्ही कधी बाहेर इला आमचं- दिसत नव्हता तेव्हा इला आम्ही. तुका कळला पण असता. हो, आमच्याकडे उठला 5 वाजता माका उठले. नेमकी जर मी कल दाखवता संध्याकाळी माका मग तुमका बोलले ही आधी पहिली गाडी आहे. काढून घेऊन जाते. हा. तुमची हिंमत हात लावची तुमचा नाही मोठी काय 4 चांगलं. वाजता येऊ गं तिथे. मग
तेव्हा म्हटलं ती बारकी असतली ती ना काढला त्याच्यात समाधान माना ती देवाकडे माका आमकात नाही मोठी मजा येईल ती काढला असतंस तर हो कसा कळलं असतं भाऊ कळतं छे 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 तू नाही नाही कळतं कसा हं. सकाळी करणार माई जयंती कोणतं जेवण सकाळी काढलं तेच त्यांनी मला सांगलं नाही बाबलो काय जितकं काढून काढणार तो आमका आपलं नानानी बाबलो सांगू शकत नाही बमटा बिमटा लिहिलं या पापूर मी बमटाचा प्रश्न नाही हो जाऊ शकत ना नाही मग मी बघून येतो बघून या आमचा काय मी काढीत ना तुमच्याला तर आठवा नाना खाई येत होते काल आम्ही सांगले तेव्हा ते येईल नाना आहे का व्हिडिओचे आहे का नाही तर कधी जायच नाही मग ह्या काय नाटकाची हे लोक? व्हिडिओ करूची ये आमचं ठरलं कधी ये ठरलं कधी कळ संध्याकाळी आणि सगळ्यात कळीचो नारळ चिपळी ह्याच्या हातात आ. शे मी नाही कळीचो नारळ आम्ही चोरून काढूची असती तर ती आम्ही हा. पटकन काढणार आम्ही अशीच ना अशीच काढून नाना तुम्ही काढली आमच्या यांका हात लावा ह्यो काय सांगता आणि मी एका म्हणजे त्याला सांगलं मी पाण्यात पाणी खायला काढून येते काढून म्हणून सांगितलं ऐक नाही यांनी माका सांगलेलं आहे त्यांची त्यांका सांग म्हणून तुझ्या म्हणतात नाही पुण्या बोलले मी थंय आम्ही बघून येणार म्हणून अरे पण त्याला सगळं सांगायचा 32 अळी बी होत नाण्याने मोजलेली आहेत ती सगळं 32 असते तेवढा पिशवी भरला आता हा, 32. मरणाची होती बारकी आहेत म्हणून तुका वाटतं का? यातच ती काय माहिती किती काय होती काय बघ. माहिती हम्म. जाते आता घेऊन मरतच आंब्याने आम्ही त्या आमका काय सुकवलं नाही दुखवलं होय नाही. म्हणून तू रोजच अळमी असतं बोलू तू सकाळीच कधी घे. राहत होती माहीत आहे कधी होती सांग. सांग कधी होती? थांब दुसऱ्या तिसरा माणूस समाधान ती नानांमुळे राहुली ती. हं? तुमच्यामुळे राहुली अळमी आमका काढूची नाही ना आमच्या चिठ्ठी ती काढतात हा. नको काढू कुठला तकड ठेवून आईन जाणार डोळा बिरा घेऊन जाणार. तो बघू काढतील का त्यांना धाजा माहिती नाही अरे ह्या बघ काढून आणलाय नोंदी काय गो काय ता अळंबी की चला चल चल गो बाय बाय आता आता काय रे कपी हम्म. कपी चोर म्हणाला आहे ती चपायची ती येते सगळीकडे ना सगळीकडे नानांका अळमी दिसतात काय अशा प्रकारे पुणग्याकडची चाय बी पिऊन झालेली आहे आणि आता घराकडे चालला सुरलेली काय कामं असतील ती पूर्ण करूया चला आता इथेच थांबूया भेटूया पुढच्या भागात तोपर्यंत बाय बाय बाबलो काय जितकं काढून काढणार तो आमका आपलं नानानी बाबलो सांगू शकत नाही बमटा बिमटा लिहिलं या पापूर मी बमटाचा प्रश्न नाही हो जाऊ शकत ना नाही मग मी बघून येतो बघून या आमचा